कुक विथ सुष्मिता चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन मिळेल, त्या तुम्ही पाहू शकाल। समर स्पेशल कॅफेसारखी फेसाळ अशी कोल्ड कॉफी आपण घरीच बनवणार आहोत। विशेष काही ट्रिक्ससह ते व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा। कोल्ड कॉफी म्हटलं की आपण दुधामध्ये बर्फ घालतो आणि ते दूध वापरतो, पण कॉफी ही थोडीशी पातळ होते। तर इथे आपण एक ट्रिक करणार आहोत। जेवढी आपल्याला कॉफी बनवायची आहे तेवढं दूध हे आपण फ्रीजरमध्ये त्याचं बर्फ बनवून घ्यायचं आहे। स्टेप पहिली ही आपल्याला करून घ्यायची आहे। स्टेप दुसरी, इथे मी घेत आहे 2 टेबलस्पून कॉफी। कोणत्याही ब्रँडची कॉफी तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही इथे वापरू शकता। 2 टेबलस्पून घालायची आहे याच्यामध्ये साखर आणि 1 टेबलस्पून पाणी। आणि आता जरा हे फास्ट मध्ये आपल्याला चमच्याने ढवळायचं आहे। जसं कॅफेमध्ये त्यांच्याकडे मशीन असते ते मशीनने करतात आणि हे थोड्याच वेळात 5 मिनिटातच असं एकदम क्रीम सारखं तयार होणार आहे, जेणेकरून आपल्या कॉफीला क्रीमी टेक्स्चर येतं। हे बघा, अशा प्रकारे क्रीमी टेक्स्चर ह्याला आला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे। तर 5 ते 7 मिनिटातच असं क्रीम हे तयार होते। स्टेप तिसरी, आता घ्यायचं आहे मोठं मिक्सरचं भांड, जे आपण दूध बर्फ करून ठेवलेलं ते आपण घालणार आहोत। त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून टाकूया कॉफी आणि जे आपण कॉफी सिरप तयार करून ठेवलेलं, क्रीम तयार करून ठेवलेली ती याच्यामध्ये घालूया 1 टेबलस्पून। 4 टेबलस्पून घालूया साखर। साखर आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। आता आपण मिक्सरचं झाकण लावून ही आपण कॉफी जी आहे कोल्ड कॉफी तयार करूया। तर मिक्सरमध्ये मी ह्याला आता घेत आहे फिरवून। तर आपली ही कोल्ड कॉफी तयार झालेली आहे। आता याला करायचं आहे सर्व। त्यासाठी मी घेतला आहे ग्लास आणि जे आपण कॉफी सिरप, क्रीमी सिरप तयार केलेलं कॉफीचं ते असं बाजूने आपल्याला लावायचं आहे, गार्निश करायचं आहे त्याने एकंदरीत। आणि आपण याच्यामध्ये आता घालूया कॉफी। बघा, एकदम क्रीमी फेसाळ अशी आपली कॉफी कॅफेसारखी तयार झाली आहे। तर नक्की या उन्हाळ्यामध्ये ही कोल्ड कॉफी घरी बनवा। कमेंटला मला कळवा कशी झाली आहे। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।